आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। कोलगावचं ग्रामदैवत श्रीदेवी सातेरी पंचायतन देवस्थानचा त्रैवार्षिक पडली उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला। गेले 5 दिवस हा सोहळा मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला। सायंकाळी पडलीसह महादेवाचे केरवडे इथं प्रस्थान करत उत्सवाचा समारोप करण्यात आला। यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते। गेले 5 दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं। पहिल्या दिवशी कुळघर चंदनधुरी यांच्या घराकडून तरंग काठीसह वाजत गाजत श्रीदेवी सातेरी मंदिर इथं प्रस्थान आणि मुक्काम करण्यात आला। शुक्रवारी श्रीदेवी सातेरी मंदिराकडून अंधार आणि तरंग काठीसह चव्हाटा इथं श्री दिरबाई देवीच्या भेटीसाठी प्रस्थान झाले। त्या ठिकाणी धार्मिक विधी, मानपान आणि नवसफेड कार्यक्रम पार पडले। शेकडो भाविकांनी रात्री महाप्रसादाचा लाभ घेतला। यानंतर भाविकांचा पडलीत ओटी भरण्याचा कार्यक्रम, अंधारांना हाक मारणं, भाविकांची गाराणी आणि नवस बोलणं आदी कार्यक्रम पार पडले। शेवटच्या दिवशी सकाळपासून ओटी भरणं, अंधारांना हाक मारणं, रयतेला आशीर्वाद आदी कार्यक्रम पार पडले। दुपारी अंधारांना हाक मारत कुणकेरी मार्गे ही पडली महादेवाचे केरवडे इथं प्रस्थान झाले। यावेळी भाविकांनी मोठी गर्दी केली होती। ग्रामदेवता श्रीदेवी सातेरी पंचायतन देवस्थान त्रैवार्षिक पडले उत्सव 2026च्या अनुषंगाने गेले 4 दिवस अतिशय चांगल्या पद्धतीत हा कार्यक्रम सुरळीत पार पडला। त्यासाठी आमच्या गावचे सर्व ग्रामस्थ, सर्व मानकरी, भाविक, त्याचप्रमाणे आमच्याबरोबर सातेरी ग्रामस्थ मंडळ, मुंबईचे सर्व पदाधिकारी या सर्वांनी अतिशय मेहनतीने हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला आणि आज कार्यक्रमाची सांगता होत आहे। त्यासाठी आपण आता बघताय की वाटेमध्ये हजारो लोक पडलीसोबत येत आहेत आणि या कार्यक्रमाचा आस्वाद घेत आहेत। मी ह्या 3 वर्षांनी प्रत्येक पडली उत्सवाला आवर्जून येतो। मी राहतो मुंबई जोगेश्वरीमध्ये आणि आमचं मुंबईचं मंडळ आहे आणि आमचे हे ग्रामस्थ सगळे गाववाले मिळून हा जो कार्यक्रम एक मोठ्या उत्साहाने साजरा करतो। त्यामध्ये आम्हालासुद्धा खूप मजा वाटते, कारण पूर्वी आम्ही लहानपणी इथे खूप मोठे मजा असे कार्यक्रम करायचो लहानपणी असताना त्यावेळी, आणि आता हे आम्ही जवळजवळ 70 वर्षे झालो आणि आता पण आम्हाला तोच उत्साह वाटतोय आणि तोच उत्साह, तोच जल्लोष करून आम्ही या कार्यक्रमात मोठ्या उत्साहाने भाग घेतो। आणि मुंबईकर आमचे सगळे माहेरवाशिणी म्हणा किंवा पाहुणे सोयरे, त्याचप्रमाणे गावातील ग्रामस्थ लोक, इतर बाजूचे लोक असे येऊन ह्या उत्सवाला मोठा प्रतिसाद देतात आणि मोठा उत्सव जोराने आणि जोमाने, खूप मोठ्या जोमाने येतो।